नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. शनिवाराक मे 13 विधानसभा निवडणुकीची मतमोजणी. उमेदवाराले भविष्य मतपेटे सुरक्षित. कारवार राज्य विधानसभा निवडणूक जाऊन फक्त मतमोजणीचे काम बाकी असा. कारवार जिल्ह्याच्या 6 विधानसभा क्षेत्राच्या उमेदवाराले भविष्य डॉक्टर व्ही बाळिगा कॉलेजाच्या मतमोजणी केंद्रात सुरक्षित असतात. शनिवार 13 मेक मतमोजणीची प्रक्रिया सुरू जावची असून मतमोजणी केंद्राच्या आसपास कडक सुरक्षा बंदोबस्त दवरला. त्याच्यासाठी 1 SP, 4 DYSP, 8 CPI, 18 PSI, 90 CRPF, 1 ASRP तुकडी, 70 HCPC सुरक्षा कर्मचारी नियोजन केले असून मतमोजणी दिवसात अनेक जास्त सुरक्षा व्यवस्था करची शक्यता असा. केंद्राच्या आसपास अपरिचित अशा व्यक्तीचेर खास नजर दवरतले अशी प्रसार माध्यमांक कळयला. 200 LPD सोलार वॉटर हीटर, GST आणि ट्रान्सपोर्ट इन्स्टॉलेशन फ्री. 5 वर्षाची वॉरंटी असलेले सोलार वॉटर हीटर किंमत फक्त 28,500. ही सवलत फक्त 1 महिन्यासाठी मात्र. आम्ही ISO 9001:2015 सर्टिफाईड कंपनीचे मजबूत आणि टिकाऊ शक्तिवर्धक सोलार प्रोडक्टचे अधिकृत विक्रेते. ओम शक्ती इंडस्ट्रीज, नियर सहारा क्रेडिट सौहार्द कोऑपरेटिव्ह लिमिटेड, टोल नाका, सदाशिवगड, कारवार. आमच्याकडे मेळटा सोलार वॉटर हीटिंग सिस्टम, ETZ MPC मॉडेल, सोलार स्ट्रीट लाईट सिस्टम, सोलार होम लाईट, रूफटॉप सोलार सिस्टम, ऑफ ग्रिड सोलार सिस्टम, हीट पंप, सोलार इन्व्हर्टर अँड सोलार बॅटरी, सोलार पंप, सोलार फेन्सिंग अँड ब्लिंकर. आजच भेट द्यात आणि खात्री करा. ओम शक्ती इंडस्ट्रीज, टोल नाका, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 9822131491. कारवारच्या माजाळी श्री सिद्धिविनायक देवळाचो प्रतिष्ठापन उत्सव शुक्रवार 12 मेक. कारवारच्या माजाळी श्री सिद्धिविनायक देवाचो वार्षिक वर्धापन दीस शुक्रवार 12 मेक असून त्या दिसा सकाळच्यान विविध धार्मिक कार्याचे आयोजन केला. सकाळी 6 वाजताना श्री अभिषेक, गणेश पूजन, 10 वाजताना गणहोम, 12:30 वाजताना महापूजा आणि तीर्थप्रसाद. दनपारा 1 वाजताना श्री सतीश नाईक अस्नोटी हेमगेर सौजन्यान अन्न संतर्पण जातले. भक्तान या सगळ्या धार्मिक कार्याक हजर रावन तीर्थप्रसादाचो लाभ घेवचो अशें श्री सिद्धिविनायक समिती माजाळी हेमी सार्वजनिकांक कळयला. कारवारच्या हणकोणात नूतन गाय वृद्धाश्रम, जखमी आणि जाणट्या गायीक आश्रय. कारवार तालुक्याच्या हणकोण हिंगा राया नायक नावाची गोशाळा ट्रस्ट मार्फत आज बुधवार 11 मेक उद्घाटन कन अति जखमी जाल्ल्या आणि जाणट्या गायीक औषधोपचार कन तेमगेले लालन पालन करच्या उद्देशान 15 एकर विस्तीर्ण जाग्यात गाय वृद्धाश्रम बांधून अशा जनावरांची काळजी घेवची संस्था लोकार्पण केली. 250 गाय दवरची व्यवस्था असा आणि इतर आवश्यक व्यवस्था बी केल्ली असा. हे पुण्य काम कारवार बाड सावंतवाडा निवासी सध्या मुंबईत उद्योग करून आशिल्ले श्री नारायण N सावंत हेमी हणकोणात 15 एकर जागो विकत घेऊन सुमार 3.5 कोटी आर्थिक निधी खर्च करून वृद्ध जखमी गायीक आश्रयदाता जावन मानवीतेच्या कार्याक पुढे सरलात. प्रामाणिक, शांत, सरळ व्यक्तिमत्व समाजाच्या सगळ्या समुदायाकडेन आपली सामाजिक बांधिलकी दवरन अनेक समाजकार्यात भागी जावचे नारायण सावंत हेमी आपल्या मामाल्या राया निळकंठ नाईक हेमगेल्या यादस्ती साठीर या गाय वृद्धाश्रमाची प्रारंभ केला. या गोशाळेसाठी अथक असो परिश्रम घेऊन खूपशी माहिती संग्रह करून अखेर कारवारातच गो वृद्धाश्रम करू जाय म्हूण हणकोणात प्रारंभ केलो असे सावंत हेमी म्हणतात. भारतीय संस्कृतीत गो हेमका परंपरेचे स्थान असा. कितलेशे पाळीव गायी रस्ता अपघातात जखमी जाऊन काही सुधारतात तर काहीची परिस्थिती गंभीर जाता. ही परिस्थिती लक्षात घेऊन ही संस्था स्थापन करून गोरक्षणाक एक सुरुवात केला. हेका सार्वजनिकांन तितलो सहकार दिवू जाय. हितूंत तेमकां यश मेळू हीच सगळ्यांली सदिच्छा. अशा या गो वृद्धाश्रम संस्थापकाक मानाचो सलाम.
कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायतीतर्फे सार्वजनिकाक कळवणी. उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थी वा इतरांक IAS, KAS, IPS, बँक एक्झाम, पोलीस एक्झाम अशा हरेक तऱ्हेच्या अभ्यासासाठी चित्ताकुला ग्रामपंचायतीच्या वाचनालयात पुस्तकाची खास व्यवस्था केला. 3 कॉम्प्युटर, वायफाय जोडणी, स्मार्टफोन, कॅरम बोर्ड, चेस. वाचनालयाच्या आवारात आकर्षक गार्डन आणि बसकेची व्यवस्था करून दिसा बातमीपत्र वाचतल्याक आणि अभ्यासासाठी डिजिटल लायब्ररीची मोफत व्यवस्था केला. कथा, कादंबरी, नाटक, कविता यासारख्या साहित्याची पुस्तकं असतात. या वाचनालयाचो कोणी बी लाभ घेऊ शकता. कोणाकच कसलेच बंधन ना. सरकारी सुटी तसेच प्रत्येक सोमवार, दुसरो आणि चौथ मंगळवार सोडून सकाळी 10 ते 12:30, सांजे 4 ते 7:30 वाजतापर्यंत या लायब्ररीचो मोफत लाभ घेऊ शकता असे चित्ताकुला ग्रामपंचायतीतर्फे इच्छुक सार्वजनिकाक कळयला. शिरवाड कचरा विल्हेवारी घटकाक अकस्मात उजो. कारवार तालुक्याच्या शिरवाड ग्रामपंचायत व्याप्तीच्या कचरो विल्हेवारी करच्या घटकाक बुधवारा रात्रीन अंदाज 2:30 वाजताना अकस्मात उजो दिसून येयल्यान आजूबाजूच्या परिसरात भयाचे वातावरण निर्माण झाले. कारण सांजेचे 7 वाजताना सुमार मोठ्या गडगडाटान पावस वारो येऊन वातावरणाचे चित्र बदलिले. तितूंत पावसाच्या गडगडच्या आणि जिगलटाना उद दिशिल्ल्यान स्थानिकांन ताबडतोब अग्निशामक दळाक कळोवन घटनास्थळार अग्निशामक दळ येवन हर साहस करून उद निवळचो प्रयत्न केलो. तरी अखेर हर प्रयत्नान उज्याचेर नियंत्रण हाडले. उज्याचे उग्र रूप कमी जायना. या उज्यात कचऱ्याचे डंपिंग मशीन आणि JCB यंत्र जळून गेले. या घटनेचे कारवार पोलीस ठाण्यार प्रकरण दाखल झाला असे प्रसार माध्यमांक कळयला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.